बिटला प्रशालेत विविध गुणदर्शन कार्यक्रमाने उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचा समारोप करण्यात आला. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित विडी घरकुल भागातील मातोश्री जनाबाई बिटला प्रशालेत विद्यार्थ्यांच्या कलाविष्काराने उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचा समारोप करण्यात आला. प्रशालेत वर्षभर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता त्यांच्या कलागुणांना वाव देण्याकरिता विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं. विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान न देता कृतीयुक्त व्यवसायाभिमुख शिक्षण देणं तसंच त्यांना स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण मिळावं या हेतूनं विविध उपक्रम घेण्यात येतात. उन्हाळी सुट्टी कालावधीत सुट्टीचा सदुपयोग व्हावा याकरिता विविध प्रशिक्षण शिबिर घेतले जातात. यंदाच्या प्रशिक्षण शिबिरांमध्ये रांगोळी, मेहंदी, चित्रकला, हस्तकला, संस्कृत, श्लोक पठन, तेलुगू भाषा वर्ग, ब्युटी पार्लर, बालनाट्य तसंच नृत्यकला यांचा समावेश होता. प्रसिद्ध नाट्य कलावंत प्रसाद विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना बालनाट्य तसंच नृत्य शिबिराचं मार्गदर्शन लाभलं. या समारोपावेळी विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, राधा कैसेना जले, महाभारत, सारंग दरिया, बुलेट बंडी अशा विविध गीतांवर उत्कृष्ट नृत्यांचं सादरीकरण केलं. तर प्रसाद विभूते यांच्या मार्गदर्शनानं चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यापर्यंत महाराष्ट्रात साजरा होणाऱ्या सर्व सण तसंच उत्सवांचं अत्यंत जल्लोषात सादरीकरण केलं. या कलाविष्कारातून लोप पावत असलेल्या भारतीय संस्कृतीचं महत्व उपस्थित प्रेक्षकांसमोर मांडलं. या प्रसंगी सोलापुरातील ज्येष्ठ नाट्य कलावंत शोभा बोली, रोटरी क्लब MIDC अध्यक्ष लता चन्ना हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. तर पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त पांडुरंग दिड्डी यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषविलं. संस्थेच्या सहसचिवा संगीता इंदापुरे, विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. मुख्याध्यापिका शारदा गोरंट्याल यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. आपल्या प्रस्तावनेतून शालेय शिक्षणानंतरनं प्रशालेतील प्रत्येक विद्यार्थ्याला स्वयंरोजगार करता यावा हे उद्दिष्ट समोर ठेवून विविध प्रशिक्षण देण्यात येतात असं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलं. प्रमुख पाहुणे शोभा बोली यांनी प्रशालेत घेण्यात येणाऱ्या उपक्रमांचं कौतुक केलं. पांडुरंग दिड्डी यांनी अध्यक्षीय समारोप केलं. कार्यक्रम पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक तसंच परिसरातील नागरिकांची प्रचंड गर्दी होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिज भानप यांनी केलं तर अशोक सरगम यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.